म्हणजे गयेक आहा सामको अशी ती अशी रे पण रोप दुपा आहा आयदोन घासपाय कोण कोतो मग देवा खबर सामको निदान रावता आळशी दाखय तेका राव उठ रे तो उठ रे हिदोन रावता उठ रे असली तेका डायरेक्ट दाखयता no. इसको माता है को दान भी माता है मुझे रे आणि काम कोण कोताला हितू काम आहा आयदोन दुपा हाय रोप उंबोळ पाहा ते कोण कोताला हितू काम आता खबर आहा तुका चल चाव गाल मागा काम झाला काम कोता तुका चाव काय ना शे केसो बाहेर मेळ रे माका सकाळ चाव दिकून काय ना चाये पाटे उतरू दिलं आज काम करू पण मुचानी गेल्या पण हे बेगीन काम कर बॉल आणि ऐकतो कोण देख घ्या रे एसएससी फेल झाला मुळ्यापासून मे 3 पैसे दिलाय डॅडी पैसे म्हणून एटीएम कार्ड देखून चल या पैसे आणि चल 3 एटीएम कार्ड मरी या ना एटीएम मागू मे 3 कार्ड किती रे पैसे असायचे रे आ झंडा तुम्ही या किती मातवलं ब्लॅक अँड व्हाईट व्हाईट अँड ब्लॅक या आज दोघांनी एक ठासा गाता तुमको काय ना नो ऐसा नहीं एगल्या पैसा हलको मारपाचे आज 1 2 ए इतो आहे का ना कावळ्यान बी येला कितको ता पैसे जापलो आहेत मरे असा टेन्शन आनो असो कित झालं काय जातो कित झालं का मग टेन्शन एक बाय उतरू दिता सद सकाळचे जापलो अरे जापलो सारखं टेन्शन आहे मरे किती झाले बस किती झाले सारखं टेन्शन आहे असं किती सांगला ते काय सकाळी पुढे लागा तुम्ही रे बायले आज चाव देखून काय ना किती अगो रोप दुपालायला आई 2 घास पालायला ओय तू किती रे मुगे बायले दे गे मुगे बायल किती सकाळ उठून माका बेडीको हांव उठची पयली चाव घेऊन येता गोवा चाव वायट तुका सांजे किती माका रानू नाका बायल भायरसान जेवण ऑर्डर माका रोप दुपा किती टाकून मशिना बटन मारलो रोप येलो इससान आणि चुको कोण खाता बायल खाता आणि सगळे म्हणजे घराक काम बायल करता आयदन दुपा काम बायल करता रोप दुपा काम बायल करता सगळे एक्सेट्रा सगळी काम मगे बायल करता आणि तुगे बायल इसको पोस्ट दिता माके बोर लागलो ना तुगेले कितले आल्या बायले ना ती जे बायले मेळा द्या आलेश माका मुगे बायल किसको मेळा ना तुमगे बायले खबर चढाई टेन्शन घेऊन बसताय रे तुम्ही चल रे मुगे एक्साइटेड असा फेल जाल म्हणे देखून चेन दिल माग डॅडीन चेन दिली ती पोरान पिंटो सायकली गायलो ती तीन रे गोल्ड चेन रे गोल्ड चेन 1.5 लाखाची फेल जाल म्हणे देखून चल एक्साइटेड टेन्शन ना मा केस आणि तुम्ही केसे बायले टेन्शन घेऊन बसताय रे तू पैसे आहे रे तुकडे भाणा बी गांदोले असतले नो इतले नो फ्रीजीन देखून गांदोले आमगे पैसे आणि एक पाट नायता फेल झालो ते तो ना टायस कान नॉट छापून दिले बरे पोस्ट तरी तुम्ही अनेको पैसे सोट्टे असतो तुमकडे आमगे डॅडी तसो नो आम तुमगे एक दिस येता मरे घराकडे काय मरे किती धाडपाची लॅम्बोगिनी आमगे इच्छी घेणार लॅम्बोगिनी आहा ती पुरो पुरो आमगे रे या पूण आयज तू आमको नॉट म्हणटा आणि ना तिंगा नादी मस्त प्लॅन केलो रे टेन्शन तू मार घ्या टेन्शन सामकी निवळे चल यो दे जर काढ स्टार मस्त जायना असं किती बसता मुगल्या माता द्या तू पार्टी दित म्हूण तू कोगे रावला मापे तुमको दाखवीत आला ते स्टार मार रे बेगीन पेट्रोल घ्या हमारी गाड़ी को पेट्रोल उडोरू का नाळो मरे चल गई चल लोकोन स्टार्ट मार्या लोकांनी स्टार्ट मारे पोर मी किती नाली अशी कोण स्टार्ट जायना आलोली लोकोन मारली काय मार स्टार चाल ना मरे हंगडे सारखी लके मार स्टार पोर झाला रोकडी स्टार्ट झाला मरे आम्ही तिथना देंगे ओ पोरशी को मालो मरे तिथना देंगे स्टार्ट जायना म्हणून इंजिन माग दिसते तोंड झाल म्हणून अरे हे पाट्यान कित कोताय रे गाडी घेऊन
स्टार्ट आहे ना किती रे चोयला बरो अरे भाड्या किती झाली गाडी किती झाली गेली अरे गाडी स्टार्ट जायना मरे ते स्टार्ट जायना मग लोकोन माताले पोर आमगे माशेन होतेंगे रोकडा स्टार्ट होणार पल्सर स्टार्ट जायना मग रोकडा सेकंडा गायली त्या माल मरे स्टार्ट आणि आमगे जाईना अरे ही केसो गाडी गेली ही विदाउट गिअर ही लोक वयला स्टार्ट आता सांगला मरे आई विदाउट गिअर म्हणून सांगला मरे अरे यान तेसको आणि गाडी असताय रे गिअर आणि नॉन गिअर म्हणताय जो ये माकड त्या माकडच माकाय माकड कन्नडेला मित्रो आता चॉक ओढून जाई तो चौक झाली झाली थँक्यू तुमका देव बरें करू बायल बरी मेळ तुका या. वाट पळा सकाळ उठ उठान रब दुपा पटिंग अबे जापलो आणि बिस्टे सांगलोले म्हणजे बायल सगळे कोतो म्हाका काय करूं पडा म्हण किती सगळे म्हाका करूं पडचे आणि चयला तो म्हाका जापलो सामको पकायतलो बायलांनी कामा आयस्कन का तर सिरियल चयताय बसून पाठ मरे म्हाका सांगतालो रोप दुयना आणि रोप दुयता नाही गदा पाट्या रोप नाका चल तू काय चयला रोप ते बाय तेच दे रे त्याला आम करूं पडांग आणि तू त्या दीस बिश्टे म्हणलो रे म्हणजे बायल सगळी कत म्हणून हुंय कित कोता सकाळ उठून लागत सिरियल चोपा आता हांव कोडकून असे रोप दुपा येयला झालं या झालं रोप दुन झालं झालं चल कसवा मेळो ने वय चोल्या या लॅम्बोगिनी अंदाट मिटालं इसो लॅम्बोगिनी आमगे चलन पावतले चलन आम्ही पोकेमॉन स्टार्ट करतो मॅडी मेळा मेळा मग काल तीन मेटलो मेटलो डॅडूश तो ऍडिट कर द्याचोय असा टॅटू काढायचा तुझी काढाय असले करणार रे म्हणा म्हणा देखून द्याचोय चल रे चल चला कसं स्टिक केला बघा तो इज्जत देत आहे आम्ही हा बेमास दिसी बोलायला आणि डॅडूश आहे की तो टॅटू काढलाय कसा काढलाय बेस्ट कप माकर दिना वर गेला बरं वैक सामका नारूद आणि तो व्हडलो चेड सामको बोट दोगांनी तेसले बाबा कितको तला किती मेळा रे आणि दिसभर ती पकीमान ग गे मेटा येतींग एक दाखवी सो पकीमॉन पिकाचू मुकारा ओचो ओचो वान के सो पिकाचू रे ओची जातू तारी अरे तोची मर तू अरे काळे हा मस्त दुता ओ कासवा भाऊ रे कसवा भाव रे कासवा भाऊ तू एच कित केला किती तू ड्रॉइंग आहे टॅटू मैं पोकेमॉन जत्तू दिसाल मरे इंगे मोबाईलाच्या पोकेमॉन माग सारखं पोकेमॉन लाने आकू पर दोर दाखविता आणि नरे आजचे आय थिंक सन मकाची मत आहे सगळ्याकडे कासो अंकल कासो ना कसो निघला कसो पाय झाले असे ना तू कोण गेले फ्रेंड नाही बसे बसे have a seat हा बाप किती झालं किती गेलो तुम्ही का केसो पाय रे तू तुझे सोपाय आणि मेळो येला अवीस शेड्या किती बरे केलं असतले तू आणि बॉट किती कोतलो अरे तू आणि किती रे पोत काय चॅड नाही तर आपल्याला झाला तू टायर्स घालपा त्याच्या पोस्ट आपली होई मरे किती आणि तुझ्या चेड तिती नेटी आमगीन मोता आणि दुडवा बॉन्डला सोगली आणि तू पोत त्यांचा फेल झाला म्हणता ज्ञान जे होई मरे भांगराचे न्हू कालो आमको तो अण्णा तिंगीन गेला कळले सगळें कळलें त्या आलमारीतल्या पयशात कितको नागत ते कळलें सुळपळ आमचो ओनल म्हणटा ती हेणी चयनल आसतली आनी आम बाबून राजे घाताले कळलें सगळें एक दाखयता हांव पुता
एकाने पूत मेळपाचो कासवा या बेगीन हेंगे कितें जालें तरी तेगे पॉप्सी दिसतो चाळवले सो कासवा बस अरे हेगे दाडूशाले आनी कितें जालें मोदे चाळवे असो एक सारे म्हाका तू तेन्ना फेल जालो तेन्ना हांवें तुका सोडपोल दिलो हे मरे ती सारकी खबर तेम सांगलो म्हाका या फोटींग दोगांयनी हेंगे आयकत तूं ते फोटींग जाल्यार ती आलमारीतल्या पयशांनी सोडपळ खंय गेली येवन रावन वयले ते पयशे या फोटींग दोगांयनी हेंगे आयकनात तूं पेटीने म्हाका तुगे हेगे कळलोलें म्हाका पयलें सान चालात म्हण लॅम्बोगिनी आमदाट म्हणटालो हाडून आमकां ही लॅम्बोगिनी भास वाडटाय बाबा मातशें भितर काम आसा यो न्हू तेंको पिपा हाडया न्हू हेज्या काडटा सोडपळ भायर सामकी पोट दिसोत म्हाका तूं म्हाका कळलोलें रे हो फोटींग म्हणून कासो सदां फोटींग रे लॅम्बोगिनी आमदाट ही आमकां डिशून डिशून कितें आवाज जाता एश मरे याक मार पळा सारको होय आम्हाला मुसल्या बरे मुसल्या सरपळ एक दोळ्या सरपळ दिसती पडला एक दोळ्या पायशा नट सरपळ्याने पायशा नट बोर आहे मरे सारखी अरे सरपळ्या काळे झालं मरे सारखी ए हाय हाय ए हाय ए देना तू त्याला त्यालेटी आणस नाही म्हटल्या बरो ओ नो ये बारिश कहाँ से आई ओ ये नमक की तरह दादूश बाहेर कोण येईल मरे होय होय कोत मरे कोण होतं या होय होय कोण कोत रे होय होय कोण गोरू येलाय किती तुझ्या हसबंड किती तुझ्या ये हाय हाय ए हाय ए हाय हाय वा चेडो मुकोणा चोड मुकोणा मरे बरं आहे असं आम्ही होय होय केल्या बरी ए हाय ए देना या ए चिकना ये चिकना कुछ मारे आणि फ्लाइंग कीस दी था शी कुछ नाच के दिखाओ कमाल दिखाओ तुम्हारा ए हाय ए हाय हाय ए हाय ए हाय ए हाय हाय ए देना ए हई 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 हमको भी दे ना आम्ही नसलाय आमका दी ए कुछ भी नहीं दिला जापलो त्या इश्कोन शिराप सोडून गेल मरे आमका ते आमका लागपा नाही बी मरे ते आमकां शिराप लागते चल आम पोकेमॉन पोकेमॉन धरपा धरपा. चल चल सो सोडपोल तू यो चल मरे तुम म्हाका कितको मार पडतो तुम बीन चोद नाका हा मुगे तरी एक दळ फुटला तुमगे दोन्ही फुटतले सो मार पडा चल जाल्यार केन्ना चिंतना काय पासून काय बरें येताय आमी We want to thank you. each and everyone for subscribing our channel तुमकां चड देव आनी देव बरो करूं कित्याक तुम आमकां सपोर्ट करताय म्हूण आनी आमगे 5000 अबाव सबस्क्रायबर गेले आनी जरी तुम अजून पासून सबस्क्रायब केला न्हू जाल्यार सबस्क्रायब कराय आनी जरी तर तुमकां आमगे व्हिडिओग्राफी आनी फोटोग्राफी लायक जाता न्हू जाल्यार लिंक डिस्क्रिप्शन आहा आनी कॉन्टॅक्ट नंबर आहा कॉल कराय आनी तुमी आमकां इंस्टाग्रामाचेर फॉलो कराय गोवन कॉमेडियन बॉयज लिंक डिस्क्रिप्शन आसा बेगीन करें थँक्यू